पुण्यामध्ये नाचणी हमखास पिकवली जाते आणि हीच नाचणी आमच्या घरी सुद्धा करतात। नाचणीची शेती नाही तर तुम्ही म्हणाल घरी नाचणी कशी करतात। ह्या नाचणीचे मी लाडू आज तुम्हाला दिवाळी निमित्त करून दाखवणार आहे। तसा हे ऑक्टोबर महिन्यात दिवाळी आली आहे आणि थंड असे पौष्टिक खूप छान लागणारे झटपट होणारे असे हे नाचणीचे लाडू मी आज तुम्हाला परब किचन मध्ये करून दाखवते। नाचणीचं पीठ घेतलंय 5 वाट्या पीठ आहे म्हणजे जवळजवळ 1 किलो। साखर घेतली अर्धा किलो। 1 वाटी तूप लागेल तसं तूप मी आणि घेणार आहे। 2 चमचे कोको पावडर, 2 चमचे चॉकलेट इसेन्स, 10-12 काजूचे आणि 10-12 बदामाचे तुकडे। पीठ भाजण्याकरता प्रथम आपण गॅस ऑन करतोय। त्याच्यावर मी मोठं असं जाड पातेलं घेतलंय जेणेकरून आपलं पीठ लागू नये। पातेल्यामध्ये मी हळूहळू तूप ओतते। आपल्याला या तुपामध्ये थोडं पीठ भाजून घ्यायचं आहे। अर्धी वाटी तूप ओतलंय मी। तूप गरम व्हायची वाट नाही पाहत आहे, त्यात लागलीच मी नाचणीचं पीठ घालते। तुपामध्ये नाचणीचं पीठ छान असं परतून घ्यायचं आहे, फुलवून भाजायचं आहे, आच मंदच ठेवायची आहे। आमच्या गावाकडेच पिकते, मी गावाहूनच आणली होती। ती चांगली स्वच्छ करून जराशी उन्हात वाळवून मी ती दळायला दिलेली। नाचणीचं पीठ ऑलरेडी फसफशीत असतं त्यामुळे चक्कीवाल्याला काही सांगावं लागलं नाही। लाडूसाठी हवे फसफशीत दळ, जो जसं भाकरीला दळतो तसंच त्यांनी दळलेलं आहे। आपल्या तुपाच्या सगळ्या गुठल्या मोडून गेलेल्या आहेत त्यामुळे ते पीठ चांगलं भाजलं गेलं हेही कळतं आणि शिवाय आपल्या पिठाचा एक चांगला सुगंध सुटतो। त्या सुगंधानेही कळतं की आपलं पीठ चांगलं भाजलं गेलं आहे। पीठ आपलं भाजून झालं आहे। आता आपण हे खाली उतरवून ह्याच्यात सगळं ॲड करणार आहोत एक एक। प्रथम मी साखर घालते। तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर जास्त साखर घ्या। ही चॉकलेट इसेन्स टाकल्याने आणि कोको पावडर टाकल्याने गोड लागतात लाडू। तुम्ही ह्याच्यामध्ये गुळाचाही वापर करू शकता। मी गरम असताना साखर घातली त्यामुळे ते त्या पिठामध्ये छान असे मिक्स होईल। साखरेच्या लगोलग मी आता कोको पावडर टाकते। असे चॉकलेट लाडूचा फ्लेवर येतो म्हणून लहान मुलं आवडीने खातात। त्याचबरोबर मी चॉकलेट इसेन्स टाकते 2 चमचे जे घेतलं होतं, त्यानेही छान सुगंध येतो लाडूला। कोणताही इसेन्स असेल तरी चालेल, व्हॅनिला वगैरे। पीठ छान आपण सगळं टाकून मिक्स केलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण काजू बदाम तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, तेही मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे आपल्याला। आणि ह्याच्यामध्ये आता आपण तूप कडवून घालणार आहोत आणि लाडू वळवून घेणार आहोत। जास्त गरमही नाही जास्त थंडही नाही। लाडूचं मिश्रण आपलं थोडंसं थंड होत आलं आहे, त्यात मी आता हे तूप घेतलं आहे कडवून ते घालते। थोडं थोडं तूप घालणार आहे मी। मगाशी साहित्यामध्ये सर्व तूप दाखवलं नव्हतं पण आपल्याला लागेल तसं आपण तूप घेणार आहोत। 1 किलो लाडूला अर्धा किलो तरी तूप लागतं। छान असं आपण तूप त्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला वळणाला येतील तसे आपण लाडू ह्याचे वळवायचे आहेत। तूप गरम आहे, हाताला सोसेल इतकं घ्यायचं आहे आपण। खाली जे आपलं सुकं पीठ असतं ते आपण त्यात मिक्स करायचं म्हणून मी सांगत होती थोडं थोडं तूप घाला। मिश्रण अजून गरम आहे, गरम असतेवेळीच पटापट लाडू वळवले जातात। जास्तही गरम नाही, तुमच्या हाताला सोसेल इतकंच घ्या। असं केल्याने लाडूला ते भसभसीतपणा येतो आणि चांगला शेपही येतो आणि जी तुपाची तुकतुकी आहे ती सुद्धा येते, पाहू शकता। थंड झालं तर पुन्हा आपण ही जे टोप घेतलाय मी जो त्याला आम्ही मालवणी भाषेत लंगडी सुद्धा बोलतो, ती आपण थोड्या मंद आचेवर गॅसवर ठेवायची आणि पुन्हा हे मिश्रण ढवळून घ्यायचं। लाडू वळवते वेळी आपसूक माझा काजूचा गर वर आलेला आहे। हे लाडू झटपट होतात आणि सोपेही आहेत, तसे झटपट संपतातही जर आपण त्याच्यामध्ये जे मी बनवलंय तशा प्रकारे सगळं घातलं तर। भरपूर असे कॅल्शियमयुक्त नाचणीचे पौष्टिक लाडू तुम्ही ह्या दिवाळीला नक्की करा। आणि हो, परब किचन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। पुन्हा भेटू नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद।